मस्त झालं कडुनिंबाचं झाड आपल्या. तर ही पानं मला ना आज हवेत म्हणून काढते थोडीशी, त्यांच्या हिसाबानेच मी टाकते. आता हे नाही इकडचं तयार झालेलं वाटतं मला. हे नवीन लावलेलं आहेत ना ते. हां सुकलं आहे ते. आता हा आपला डबा आहे ना तो आता मी टाकते. कुठली स्टाईल आहे सांगता जरा, नाव सांग हेअरस्टाईलची. खरवस आपलं तयार झालंय. हे असं ना मगाशी कट करून बघितलं होतं. हे बघा हल्ली लालच असतात त्याच्या. पिशवी घे, पिशवीवर आणि तिथे ना ते चिक आहे ते पिशवी आणि दुसरे एक बाटले बघ. आम्ही आली हात धुवून आली. खाल्लंस? खा खा खा, गरम आहे खा. हे बघा आज कडुनिंब हवाय ना, खा जा. ते लापसी बनवलं त्याला खायला दिलंय पण ती गरम आहे ना म्हणून तो थांबलाय. हा जा जा जा. हा बघा मस्त झालं कडुनिंबाचं झाड आपल्या. तर ही पानं मला ना आज हवेत म्हणून काढते थोडीशी. आता मागच्या दारात आहे ना त्याला ते अळी करून घेतली. ह्याला पण करायचे. हे दगड आहे ना असे सपोर्टला माहिती का लावलेत, कारण हे झाड आणलं ना म्हणजे दोन्ही पण कडुनिंबाची आपली झाडं जेव्हा आणली ना ते काय ती वाकडी होती, म्हणजे जमिनीत घालून पण ती सरळ नव्हती राहत. त्याच्यामुळे मग हे सपोर्टसाठी ठेवलं. आता ते व्यवस्थित झालेत. आता ती गोल माती खणून ती अळी करायचे, जशी आता मागच्या ह्याच्यामध्ये बघा केली तसंच. जरा पानं काढून घेते. मला ते केसांसाठी बनवायचं आहे. ही मोठी मोठीच काढते बघा. आणि ही बघा हे आपलं गुलाबाचं झाड. रंग बघा ही मस्त आहे. आवडला रंग तुम्हाला? सफेद आणि पिंक कलर डार्क. काल कुणालच्या बाबांचा वाढदिवस होता ना तेव्हा मग घेतलेलं आहे ते. आता लावायचं आहे ते. छान आलेत गुलाब. हे बघा खूप रंगाचे होते. आता हे अगोदर असं डार्क कलर तर पिवळा, नंतर ते सफेद होऊन जातं. मग ते पण तिकडे पिंक कलरमध्ये आहे लाईट, तुम्हाला माहितीच आहे. झालं खाऊन? खाल्ला वाटतं. हां चल ये ये या. कुणाल बघा गेला आत्ताच. हे बघा हे असे काढून घेतलेत, मोठे मोठेच काढलेत. खा रे, अजून खाल्लंच नाही. या तो खा, गरम आहे खूप. खा खा. ही बघा ही पानं काढून घेतलेत ना, ही आता मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. गरजेनुसार पाणी टाकायचं आणि मग त्याचा रस काढून घ्यायचा. हे मी आता वाटून घेते. हा बघा हा रस काढलाय. आता मला जितका हवा तितका मी हा वाटेत काढून घेतलाय. आणि हा जो चोथा उरलाय ना तो फेकणार नाही, हा मातीमध्ये मिक्स करणार. झाडांसाठी चांगलं आहे हे. हे बघा खोबरं तिला आता टाकतं ह्याच्यामध्ये. आता माझ्या केसांच्या हिसाबानेच मी टाकते. आता हे भरपूर झालं. काय वरती धडपडता आवाज येतो ना कसलं पक्षी? ते पक्षी नाही मग ते आवतात ना त्या आपल्या मावशी घोरपड वगैरे. हां हां एकमेकाच्या मागे लागतात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि तुम्हाला जे तेल घेतलं ना बादला हे बघा हे रॉनी आणि हा बघा रॉनी पण आहे आणि हा जॅक पण आलाय. जॅक कुठे गेला? जॅक इकडे. हा बघा दिसला. हे बघा हे असे दोघं जण समोर उभे आहेत. ते तेल ठेवलं ना त्यांना असं वाटतं काय खायचं आहे म्हणून ते वास घ्यायला जातं ते.
तर तेल आता ते अगोदर मी लावून घेते, कारण आहे ना मला असं खूप स्किनला म्हणजे ना त्रास होते, केसांना पण म्हणजे एकदम ड्राय झाले थंडीमुळे. तुम्हाला मी हे मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं, सांगितलं होतं. तर तेच आता लावून घेते. हे कडुनिंब बघा चांगलं असतं आपल्या स्किनसाठी पण, म्हणजे डॅन्ड्रफ वगैरे असेल किंवा असं काय होत असेल ना, खाज वगैरे असेल तर खूप चांगलं असतं. त्याच्यामुळे करायचं हे चांगलं आहे. केस मातीनी पण ना केस हे होतात, मातीवर जाते ना, तरी मी 2-2, 3-3 दिवसांनी मी केस धुते. पण ते आता थंडीमुळे जरा जास्तच त्रास होते. आणि ॲलोवेरा की नाही आहे ना इथे, आमच्या इथे नाही आहे कोणाकडे, बघायला पाहिजे तरी पण नाही आहे, बहुतेक नाहीच आहे ॲलोवेरा कोणाकडे. तर मी बघत होती, आपल्याला का ताईंची कमेंट पण आली की ॲलोवेरा वगैरे म्हणजे मिक्स करून पण लावू शकतो. पण बघीन आता, जर का भेटलं नाही ॲलोवेरा, नाहीतर मग विकत आणून लावायला पाहिजे. मग पाहिजे इथं केसांसाठी काहीतरी करावं लागेल, कारण माती जाऊन ना केसांची वाट लागते भरपूर. म्हणजे तुम्ही आज केस धुतलात ना आणि उद्या तुम्ही लगेच ते केस आपली खराब होऊन जातात. ते धूळ वगैरे उडते ना, आणि मातीत आपलं काम असतं, त्याच्यामुळे मग जास्त त्रास होतो मग. आणि ते डोक्याला कपडा बांधून काम केलं ना की गरमी होते, मग सहन होत नाही. मग त्याच्यामुळे मी कपडा वगैरे पण मी नाही मग डोक्याला बांधत. मग तुला लावायचं आहे? मी नाही, तुला लाव तेल. काय काय लावायचं डोक्यात चांगलं असतं ते आपल्या बायकांची काम. थंडीमध्ये त्रास होतो ना, म्हणून जर असं काय काय करायचं. तो सफेद मिक्स आहे ना, त्याच्यामुळे एकदमच छान वाटतंय. काय त्या दिवशीपेक्षा मोठ्या झाल्यात पडवळी त्या. पडवळ आणि चवळीच्या शेंगा काढतात त्या छोट्या छोट्या अजून घेऊन आहेत, त्या कवळ्या आहेत त्या. नाही, इकडचे तयार झालेले वाटतात मला. तयार झालेल्या का? हे नवीन लावलेले आहेत ना ते. किती पडवळ झाले? 2 पडवळ जून होतील, मोठ्या झाल्या. कावडी आहे, गोडी भाजी करायला होईल. सुकी भाजी पण चांगली लागते पडवळची. आता धरली तर भरपूर धरणार आहे ती. हा, किती बापरे आलेत ना. बरं वाटतं ना, एकदम शांत, कसला आवाज नाही, काय नाही काय नाही. सकाळच्या वेळी चांगलं वाटतं, पण ते ऊन आलं ना की नंतरला मग ते एकदम हे होतं, कसं तरी होतं. मग उन्हाकडे बघितलं का एकदम गरगरायला होतं. सकाळची वेळ आणि संध्याकाळची वेळ आहे खूप मस्त गावच्या ठिकाणी. हे नवीनवाला आहेत आणि जुनवाला इथे ठेवलंय. एकच पिशवी घेतली, भेटणार. आम्ही आता चाललोय जरा शेण आणायला. हे कोयता घालून काढायला ते असतं ना, मग जुनं घे ना. मग ऊन नाही तर जाऊन आणलं बरं. एकदम पुढे जायचंय. लाकडं पण जमा करायला हवी. हे बघा लाकडं, आम्हाला काय लांब जायला नको, जसे लागतील तसे काढून घ्यायचे ना. हे बघा शेण, हे असं पडलेलं शेण ना जमा करतो, झाडांसाठी पाहिजे हे सगळं. झाडांसाठी शेण बाबा खूप उपयोगी. एकच पिशवी आणले. हा, सुकलं आहे ते. पिशवीवर भेटलं तरी भरपूर झालं ना. हा, आता राख पण बघा आम्ही आहे ना जमा करून ठेवतो. राख, शेण सगळं झाडांसाठी उपयोगी आहे, खतापेक्षा तेच चांगलं. आणि आता हे आम्ही बनवतो, जीवामृत बनवायचं आहे परत. ते आता बघू आता कधी, जरा 1-2 दिवस झाले, जरा वेळ जरा कमी पडतो, बनवून ठेवायला पाहिजे. संध्याकाळी बघायला पाहिजे, सकाळच्या वेळेस वेळ नसतो. ठीक आहे पाहिजे. हे बघा एवढं भेटलं शेण. आणि हे आपलं ते कडुनिंबाचा चोथा होता ना, त्यात जरा पाणी टाकलंय, ते आता खड्ड्यात टाकणार, झाड लावताना उपयोगी पडेल. त्यात टाकले राख, चुलीची राख पण खूप उपयोगी. वाळू टाकली ते बघ आतमध्ये काहीतरी कागद दिसते वाटतं. शेण इथंच राहू दे, सुकेल ना चांगलं. मग सुकलेलंच आहे पण थोडं जरा वलसर वाटते ना. सुकल्यावर ते ह्याला टाकायचं. कशाला? वेलींना.
वेलीना टाकायची सगळी, भाजीच्या वेलीन ना. वेलीना भरपूर पाहिजे ते. तू लावून घे, मग मी माझ्या घरातलं बघते मी. मस्त तो गुलाब आहे, माझीच नजर लागेल त्या गुलाबाला. रंगच छान आहे. नाही सफेद आहे ना, सफेद मध्ये मध्ये आहे ना, त्याच्यामुळे छान वाटतंय. अजून आली नाही वाटतं. हा पाखरं वाटतं आली नाही आज. हा ते आज कुठे दिसली नाही पाखरं. आज की नाही मी चीक बनवते, तर तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे 1 लिटर असं ताजं चीक आहे. गूळ लागतो. आता हे आपल्या चवीप्रमाणे कमी जास्त करायचं. आणि खोबरं घेतलंय, जिरं आणि हळद हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हे बघा वाटण आहे ना, हे वाटून घेतलं. आणि मगाची मी तुम्हाला चुकून काय म्हणाले, चीक बनवते. खरवस च्या बदली मी चीक म्हणाली. होतं असं कधी कधी. आता हे सगळं की नाही ह्यात टाकून घेते. चांगलं ना मिक्स करून घ्यायचं. आता हा बघा, हा गूळ टाकते. साखरेपेक्षा ते गुळाचं चांगलं असतं बघा, त्याच्यामुळे चवीमध्ये थोडा फरक पडतो साखरेचं आणि गुळाचा. आता हे चांगलं असं हे जे गुळ आहे ना, ती विरघळेपर्यंत चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कमी वाटलं ना तर थोडंसं गुळ मी टाकणार, अजून थोडंसं टाकून बघायचं, मग माहिती पडतं. बाहेर चुलीवरती कढई बघा ठेवलंय मी, चुलीवरच करते पटकन. बघा असं मस्तपैकी आहे ना, गुळ बघा आपलं विरघळलंय. हे मी दुसऱ्या भांड्यात टाकते. एकत्रच करू काय? त्यात टाकते मी आता ही हळदीची पानं 2-3. आणि जर असं नावाला फक्त चिमूटभर मीठ टाकायचं, अगदी नावाला, चवीला बघा चांगलं असतं. आता हे दुधाचं आहे म्हणून पटकन आता आपल्याला लगेच उकळायला ठेवायचं आहे. मीठ टाकलंय ना म्हणून, आता उगाच खराब बिराब व्हायचं चहा, म्हणजे होत नाही खराब, पण तरी पण ठेवायचं नाही. चला आता लगेच ह्याला ना मी हा कपडा बांधते. हा बघा, त्यात पाणी नको जायला ना म्हणून असा कपडा बांधून व्यवस्थित सगळं बांधून घेते. हे बघा असं व्यवस्थित बांधलंय. आता पाणी जायचं टेन्शन नाही. आता ही बघा चुलीवरती कढई ठेवून त्यात पाणी टाकलंय. पाण्याला बघा चांगली उकळी आले. त्याच्यावरती एक स्टँड ठेवलंय. आता हा आपला डबा आहे ना, तो आता मी टाकते. आता हे असं 15-20 मिनटं चांगलं शिजून द्यायचं. आणि असं मध्ये फक्त पाणी चेक करावं लागेल आपल्याला. सगळे तयार झालेत. पडवळ बघा तयार झालेत आपले. काढ मग. आपल्याला एका ताईंची कमेंट पण होती की ताई पडवळला तुम्ही लहान म्हणजे एवढे काढलेत का, म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बघा पडवळची भाजी दाखवली तेव्हा. तर हे की नाही बघा वेगळ्या जातीचं पडवळ आहे. त्याला मी छोट्या जातीचं पडवळ आहे. हे आम्हाला पण माहिती नव्हतं. ही भाजी आता गावाला येऊनच आम्ही पहिल्यांदा बघितलं ही छोटी जातीची पडवळ. कारण मी तुम्हालाच विचारलं होतं तेव्हा सगळ्यांच्या कमेंटला खातात म्हणून. पण खूप मस्त चवीला ह्या. हे बघा हे अजून आहेत. हां हे कोवळ्याच चांगलं लागतात. खालच्या साईडला नाही, ती राहू दे, ती होईल 1-2 दिवसांनी. आज थोडी आपल्याला भाजी करायची. त्या वालीच्या शेंगा पण काढायला पाहिजे. हो तिकडे पण तयार झालंच नवीन. काढूया आता. आणि तिकडे पण खालच्या साईडला संध्याकाळी काढूया ना, आता नको, जरा वाढ होईल ना तेवढी. पडवळ ठीक आहे. आता जास्त हे ना मोठी झाली का मग ते जून सारखी वाटते ना, त्याच्यामुळे आता ही कोवळी काढलेली चांगली. हां चूल बघ कसली पेटली मस्त. हो ते 15-20 मिनटं जातील अजून.
आता मगापासून की नाही खरवस दोनदा मी चेक करून झालेली आहे. हे बघा काय चाललंय. लाकडं आणली का आलं. हां मस्त आले भाजी. भाकरी बघा बनवली आज. कुणाला जेवते. कुणाला स्टाईल कुठली रे आज. कुणाला आमच्या केस पण कापलेत आणि दाढी पण केली. त्याला उशीर झाला यायला. कुठली स्टाईल आहे सांगता जरा नाव सांग. हेअरस्टाईलची 2 साईड कट आणि दाढी कुठली स्टाईलची. दाढीचं काय नाही. तो जेवतोय आता आणि तुम्हाला मी आता ना हे दाखवते. म्हणजे झालंय आता थंड म्हणजे साधारण गरम आहे अजून. हे बघा सुरी कुठे गेली. खरवस आपलं तयार झालंय. हे असं ना मगाशी कट करून बघितलं होतं. हे बघा हे दिसतंय ना शिजलंय की नाही ते. आता हे काढायचं पण कसं काढायचं. वड्या पाडायच्यात आणि खीर दाखव. खीर दाखव. ही बघा ही खीर आहे ना काल बनवलेली ना. वाढदिवस होता ना कुणाच्या जेव्हा बनवली ती. पुन्हा निघा तुझी वाटी. मस्त झालंय. यात ना मी वेलची आणि जायफळ पण टाकतात पण मी नाही टाकलेली आहे कारण आमच्याकडे ते नाही आवडत जायफळ वगैरे म्हणून. केळीचं पान बघ कसं वर आलंय बघ. केळीचं नाही हळदीचं. सगळं चुकीचंच बोलते मी आज. आता हे साईडने असं काढून घेते. मस्त वाटतं केक सारखं एकदम. उलटा मारून नको ह्यातच वड्या पाडते आणि त्यातच काढते. परते काढे मी बरोबर काढे. तुला योग्य वाटतं. ते हळदीचं पान येते ना मध्ये. मस्त झालंय. हळदीचं पान टाकत नाही. कोण टाकायचं चांगलं असतं. वास येतो ना छान असा. ते मध्ये बघ ना तोडायला लागलं ते काढायचं. ते साईडनं करायचं. वड्या पाडून ठेवते मग काय आपलं घेतलं का झालं केक सारखं. हा डबा तसा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. हळदीचं पान हे करते बघ. तर सांगितलं ना हळदीचं पान. पण ते मध्ये सुगंध छान येतो. हे बघा कसं मस्त झालंय. मला आवडतो हळदीचा पण. मी जरा बाहेर काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. आवडत नाही मी तू बोलशील तर मी नाही खीर खाऊ शकतो बघ. नाही हे बघा हे आपलं आता खरवस. एक मिनिट. हा फोकस. हे बघा मस्त अशी जाळी पण पडले. छान झालंय. आता हे कसं 2 डब्यातनं पण झालं असतं पण कुठं डबल मोठं उकडत राहायचं. घे जरासं. हे कुणाला जेव्हा पण आवडत नाही. हे कुणाला आणि मीच खाते. मस्त आलं खाऊन ते बघ. मी आता मस्त पैकी एक वाटी खीर खाल्ली. पाहिजे तर पुरा टोप बसून खीर खाईल. बोल ते तुझीच आहे. खा. तुझ्या आडीत बनवली ना काल वाढदिवसाची. तुम्हाला जेवढं खायचं तेवढं खा. पुरा आता तुम्ही खाल्लं तरी नाही मस्त. पण टेस्ट तर कर. एवढं बनवलंय तर चांगलं झालंय. आणि हळदीच्या पाण्याने तर मस्त चव आले. खाऊ आवडत नाही म्हणजे नाही. जाऊ दे. कुणाला तू खा. मला कुणाला खाईल का. कुणाला माझ्या लय आवडतं हे खरवस. घे तुला तर काय हवं ते खा. कुणाला काय लावलेलं ते डोक्या काय ह्याला कशाला काय लावलं. हर्बल करू लिपडा आणि काय कोण तेल. एवढा वेळ नसतो कोणाकडे हे करायला. कुणाला तुला हवंय खरवस. फ्रीजमध्ये ठेवू का नंतर कसे खीर खा. थंड होऊन खा. थंड अजून छान आहे. मस्त झालाय खरवस. खूप टेस्टी झालाय. आमच्याकडे तर चर्चा चालू होती साखरेची चव आणि गुळाची चव. तर कुणाला कसं ते व्हाईट वाला आवडतो. पण हे वेगळ्या पद्धतीचं आहे. आता हे नारळ वगैरे टाकलंय. खोबरं वगैरे जिरं. गावाला बघा ह्या पद्धतीनेच करतात म्हणून मी त्या पद्धतीने करून बघितलं आणि इतकं टेस्टी आहे ना. खूप भारी लागतंय. हे ना फ्रीजमध्ये ठेवून देते. खूप मस्त. कशामध्ये प्लेट मध्ये पलटी मार. एवढा कसे चांगले तुकडे पडले असते. तुकडे झालेत व्यवस्थित. ते तुला बोला प्लेट मध्ये पलटी मारून एवढं चांगलं केलं तुकडे. छान झालाय खरवस. मस्त झालंय आणि एकदम ताजं आहे ते. असं मिक्सिंग वाला पण नाही. ताजा चिक होता. प्युअर माल आहे. प्युअर ते. एवढंच की ह्याचं गाईचं वेगळं असतं ना आणि म्हशीचं वेगळं असतं. म्हशीचं घट्ट आहे थोडं जास्त. मस्त झालं. टेस्टी झालं एकदम. हे खोबरं वगैरे टाकून मी पहिल्यांदाच बनवलंय. खोबरं जिरं टाकतात ना. हळद. आपल्याला त्यात गावी अशा पद्धतीने करतात. खोबरं टाकतात जिरं टाकतात की मसाला टाकतात की अजून काय टाकतात. आपण त्यातलं काय खात नाही. ते आपल्याला आवडत नाही म्हणून आपल्याला काय माहित नाही. ते मी कधी मुंबईला पण नाही तोंडात घेतलं. मला बाबा आवडतं. मी आता खाल्लं ना. आवडतं. आपल्याला नाही माहिती. मी आता खाल्लं बाबा. प्लेट भरून खाल्लं मी.
आज मी जेवली का मी पोटात जागा ठेवली होती मी म्हणजे नाही म्हटलं खरवस खायचं आहे. छान झालं होतं. घे रोपण आहे तू जा तू घे मी आहे घे काम घेतलाच पाहिजे जोरात. निघाले हा घे तिकडे आला. आणि आता रात्रीची वेळ आहे 8:15 वाजले रात्रीचे. माझ्या ना फोनची चार्जिंग संपली त्याच्यामुळे आज व्हिडिओची एडिटिंग करायला मला उशीर झाला. आणि बऱ्याच तुमच्या कमेंट्स पण रिप्लाय द्यायचा बाकी होत्या. ह्यांच्या कुणालच्या कामांचा बघा बड्डे होता ना, भरपूर कमेंट्स आल्यात. बापरे किती सगळ्यांनी तुम्ही विश केले बड्डेचं. ते आता मी अर्ध्या कमेंट्सचा रिप्लाय दिला आणि आता मी जेवण करायला घेतलं. अर्धं जेवण झालं आणि अर्धं बघा बाकी आहे. आता ह्या चपात्या करते तेच चालू आहे. आणि आज की नाही बरंच काम पण होतं तरी पण राहिलं बघा अर्धं काम बाहेरचं ना. थोडासा भाजीपाला लावायचं आहे. मध्ये की नाही थोडासा लावला होता भाजीपाला म्हणजे पालेभाजी बोलते मी. पण पाऊस बघा हा परतीचा चालू झाला ना आणि सगळं ना वाहून गेलं बियाणं. त्याच्यामुळे आत्ता आज करायचं होतं पण नाही वेळ मिळाला. पाण्यामध्ये भरपूर टाईम गेला. तर बघू 1-2 दिवसामध्ये करायचा विचार आहे. तुम्हाला मी दाखवीन करते वेळी पण. तर चला आता व्हिडिओची मी एंडिंग करते इथेच. आजचा व्हिडिओ आता तुम्हाला जर का आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.